समझ लूंगा, तू समझ लूंगा। जय शिवराय भावना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावना आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण माझी जानू 2.0 या सॉन्गवरती आजचा स्टेटस व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत। तर भावना आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशन ॲपमधून बनवणार आहोत। तर भावना याच्या आधी पण आपण याच सॉन्गवरती एक स्टेटस व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही एकदा बघू शकता। त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। तर भावना आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केले तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो। तर भावना आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर भावना तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या। तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि भावना तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला काय करायचं आहे, इंस्टाग्रामवरती मेसेज करायचा आहे, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग भावना जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, इथं अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायची आहे। अलाइट मोशन ॲपमध्ये सर्वात आधी आपल्याला बुकमार्क पेज लिंक आणि सिकीपिक पेज लिंक इम्पोर्ट करून घ्यायची आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे बुकमार्क पेज लिंक ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर काहीचे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये बिट बुकमार्क केलेले इम्पोर्ट होऊन जाईल। तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं समोर यायचं आहे, 13 सेकंदापर्यंत इथे यायचं आहे। तिथं आल्यानंतर काय करायचं आहे, इमेज आपल्याला तिथपर्यंत वाढवून घ्यायचं आहे। तिथपर्यंत वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं समोर यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथं परत 3 इमेजेस तिथे ॲड करून घ्यायचे आहेत। तर आपल्याला तिथं 3 इमेजेस तिथं ॲड करून घ्यायचे आहेत। 3 इमेज ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं आपण जो स्टार्टिंगला जो फोटो लावलेला आहे किंवा आपल्याला तिथं दुसरा फोटो पण तुम्ही घेऊ शकता। तर आपण तिथे एक कोणता पण दुसरा फोटो एक घेऊन घेऊया। फोटो घेतल्यानंतर काय करायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फिल कंपोजिशन आहे त्या करून घ्यायचं आहे। आणि आपल्याला फोटो इथं 18.3 सेकंदापर्यंत वाढवून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने तिथपर्यंत वाढवून घ्यायचं आहे। तर आपल्याला त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत इथून आपल्याला आता सर्व बीटप्रमाणे आपले जे काही फोटो असतील ते आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचे आहेत। आता फक्त आपल्याला सर्व बीटप्रमाणे तिथे फोटो आपले ॲड करून घ्यायचे आहेत। तर भावना मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व फोटो तिथे ॲड करून घेऊन घेतो। तर भावना आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं लिरिकल लिहून घ्यायचे आहेत। तर आपल्याला काय करायचं आहे, इथून आपल्याला बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, आपला सिकीपिक प्रोजेक्ट जो आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं सर्वात खालच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि आपला बनवतो प्रोजेक्ट आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इमेजपर्यंत यायचं आहे, त्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमधून आपल्याला तो इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला परत त्याच्यावरती टच करायचं आहे, त्या इमेजवरती टच करायचं आहे, ब्लेंडिंग ऑपेसिटीमध्ये जायचं आहे आणि काहीशी अशी ब्लेंडिंग आपल्याला कमी करून घ्यायची आहे। कमी करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं समोर यायचं आहे। समोर यायचं आपल्याला इथं आता 15.8 सेकंदापर्यंत यायचं आहे। तिथं आल्यानंतर त्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे। पेस्ट करून दिल्यानंतर परत त्या इमेजवरती टच करायचं आहे, ब्लेंडिंग ऑपेसिटीमध्ये जाऊन आपल्याला काहीशी ब्लेंडिंग अशी कमी करून घ्यायची आहे। कमी करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं लेअर लिहून घ्यायचे आहेत। त्या लेअर आपल्याला फक्त इथं जसे सॉन्ग आहे आपला तशा पद्धतीने लेअर लिहून घ्यायचे आहे। फक्त तुम्हाला या 3 फोटोवरती लेअर लिहून घ्यायचे नाही आहे। आणि फक्त तुम्हाला इथं हे 2 या आपण ज्या इमेजेसला ब्लॅक इमेज इफेक्ट दिलेला आहे त्याच इमेजवरती आपल्याला लेअर लिहून घ्यायचे आहे। बाकीच्या इमेजवरती आपल्याला लेअर लिहून घ्यायची गरज नाही आहे। तर आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे आणि आपल्याला इथं बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला सिकीपिक प्रोजेक्ट जो आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, 3 लेअर तुम्हाला इथं कॉपी करून
घ्यायचे आहेत. कॉपी करून घेतल्यानंतर आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला बनवतो तो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथे ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला ते तिन्ही लेअर तिथं पेस्ट लेअर करून द्यायचे आहेत. अशा पद्धतीने तिथं आपल्याला ते तिन्ही लेअर पेस्ट करून द्यायचे आहेत. पेस्ट लेअर करून दिल्यानंतर काय करायचं, त्या समोरचे बीटवरती यायचं आहे आणि परत ते लेअर आपल्याला तिथं पेस्ट लेअर करून द्यायचे आहे आणि समोरच्या बीटपासून त्याच्या आपल्याला एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती टच करून अशा पद्धतीने समोर गेलेला पार्ट जो आहे तो आपल्याला तिथं कट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला इथं लेयर लिहून घ्यायचे आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला बॅक यायचं आहे आणि आपल्याला इथं एका ठिकाणी लेयर आपल्या नोटमध्ये लिहून ठेवायचे आहे. तर तिथे यायचं आहे आपल्याला. तिथं आल्यानंतर आपल्याला आपले जे काय समोरचे लेयर असेल ते आपल्याला इथून कॉपी करून घ्यायचे आहेत. इथून कॉपी केल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं परत बॅक यायचं. बॅक आल्यानंतर आपल्याला एका दुसऱ्या ॲपची गरज पडणार आहे, इंडियन फॉन्ट या ॲपची गरज पडणार आहे. तर ते ॲप आपल्याला तिथं ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला इथं 3 नंबरला इंडियन फॉन्ट दिसणार आहे, त्याच्यावरती तुम्हाला टच करून घ्यायचं आहे. टच केल्यानंतर काय करायचं, आपण जे तिकडून लेयर कॉपी केलेले आहेत ते इथं आपल्याला पेस्ट करून द्यायचे आहेत. परत आपल्याला इथं युनिकोड इंडियन फॉन्ट त्याच्यावरती टच करायचं आहे आणि खाली तुम्हाला शेअरच्या बाजूच्या ऑप्शनवरती कॉपी करून घ्यायचे आहेत आणि परत आपल्याला इथं आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये वापस यायचं आहे. तिथं आल्यानंतर काय करायचं, आपल्या 2 नंबरच्या टेक्स्टपर्यंत यायचं आहे. आपल्या टेक्स्टवरती आपल्याला टच करायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथं हे जे टेक्स्ट आपण लिहिलेले आहेत ते तिथं कट करून घ्यायचे आहेत आणि आपण जे टेक्स्ट कॉपी केलेले आहेत ते तिथं आपल्याला पेस्ट करून द्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला तिथं ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला तिथं पेस्ट करून द्यायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला इथं अशाच पद्धतीने सर्व टेक्स्ट इथं लिहून घ्यायचे आहेत. तर काय करायचं आहे, मी इथं थोडा व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व आपले टेक्स्ट इथं लिहून घेऊन घेतो. तर पहा आपले सर्व इथं लेयर लिहून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं शेकीपेक द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेकीपेक प्रोजेक्ट जो आहे तो तिथं आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं या आपल्या टेक्स्टच्या समोरचा जो पहिला इमेज आहे त्याच्यावरती टच करायचं आहे. इफेक्ट पण जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपल्याला इथं 13 सेकंदापर्यंत यायचं आहे. 13 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्या या 3 इमेजेस जे आहेत या 3 इमेजेसला हा इफेक्ट 1 नंबरचा इफेक्ट आपल्याला हा पेस्ट करून द्यायचा आहे. या 3 इमेजेसला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे आणि परत आपल्याला इथं शेकीपेक प्रोजेक्ट आहे तो तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्ट पण जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपल्याला इथं आता 18.3 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्याला आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला या 2 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. या 2 इमेजेसला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर आपल्याला इथं हा एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत आपल्याला तिथं त्याच्या समोरच्या 2 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे एक सोडून द्यायचं आहे आणि परत आपल्याला त्या समोरच्या 2 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेकीपेक प्रोजेक्ट जो आहे तो तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं लास्टच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्ट पण जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि आपला बनवतो प्रोजेक्ट तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपल्याला इथं आता 19 सेकंदापर्यंत 19.10 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे आणि इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला समोर यायचं आहे. समोर आपण जो एक इमेज सोडलेला आहे त्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथं लास्टच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथे एक बॉर्डर PNG ॲड करून घ्यायची आहे आणि आपल्या चॅनलचा लोगो इथं लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथं व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथे सेटिंगच्या बाजूला एरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून
घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.